नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsciq या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एन्व्हायरमेंटचा पहिला चॅप्टर अपलोड केलेला आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण एन्व्हायरमेंटची पार्श्वभूमी थोडीफार पाहणार आहे. नंतर इकॉलॉजी म्हणजे काय ती कन्सेप्ट क्लिअर येते करणार आहे. त्यानंतर इकोसिस्टीम पाहणार आहोत, इकोटोनसुद्धा पाहणार आहोत. त्याचबरोबर बायोम आणि बायोस्फिअर ह्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्या चॅप्टरमध्ये कंप्लीट करणार आहोत. तर येणाऱ्या नंतरची व्हिडिओ असणार आहे बघा, त्याच्यामध्ये विविध प्रकारचे बायोस्फिअरचे टाईप्स आहेत. ॲक्वेटिक आहे, टेरेस्ट्रियल आहे, तर ते संपूर्ण आपण त्याच्यामध्ये कव्हर करणार आहेत. त्यानंतर आपण क्लायमेटिक चेंजवर संपूर्ण व्हिडिओ बघणार आहे. नंतर ओझोन डिप्लिटेशन किंवा विविध ॲक्ट्स पास झाले आहेत बघा, पोल्युशन, असे संपूर्ण आपण टॉपिक एन्व्हायरमेंटचे या सिरीजमध्ये पूर्ण करणार आहोत. आपण Mpsciqeducation एन्व्हायरमेंट म्हणून बघा एक चॅनलसुद्धा तयार केलेलं आहे. तर त्या चॅनलवर तुम्हाला फक्त एन्व्हायरमेंटचेच रिलेटेड व्हिडिओ पाहायला भेटतील. त्याच्यामुळे तुम्ही त्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, तर तुम्हाला ते व्हिडिओ पाहिजे असेल तर. चला आजच्या व्हिडिओमध्ये सुरू करू. पहा, इकॉलॉजी म्हणजे काय. इकॉलॉजीला मराठीत पारिस्थितिकी म्हणतो. एका साईडला इंग्लिशमध्ये दिलं आहे, एका साईडला मराठीमध्ये दिलं आहे. विविध सोर्स घेतलेत. एक शंकर आयस बुक आहे, ते एक सोर्स घेतला आहे, आणि एक युनिक अकॅडमी आणि अजून इतर पुस्तके इंटरनेट सोर्स असे मिळून आपण काय केलं आहे, ह्या नोट्स कंप्लीट केलेले आहे. तर इकॉलॉजी म्हणजे काय, द सायंटिफिक स्टडी ऑफ द रिसिप्रोकल रिलेशन बिटवीन ऑर्गॅनिझम विथ इन्व्हायरमेंट. म्हणजे इकॉलॉजी म्हणजे एक सोप्या शब्द सांगायचं ठरलं तर एक रिलेशनशिप आहे एखाद्या ॲनिमलचं किंवा ऑर्गॅनिझमचं म्हणतो आपण इन्व्हायरमेंटशी. सोप्या शब्दात सांगायचं ठरलं तर आपल्या घराच्या दृष्टीने बघा, घर म्हणजे एक प्रकारचं इन्व्हायरमेंट आहे, आणि आपण त्याशी जे असणार जे ऑर्गॅनिझम आहे, आपलं जे रिलेशन असतं घराशी, तर त्याच प्रकारचं म्हणजे इकॉलॉजी होय. तर इकॉलॉजी हा शब्द कसा आला, इकॉलॉजी हा शब्द कसा आला, ओकेस म्हणजे निवासस्थान आणि लोगस म्हणजे स्टडी, अशा दोन ग्रीक शब्दापासून बनलेला आहे. या दोन ग्रीक शब्दापासून इकॉलॉजी हा शब्द तयार झालेला आहे. तर 1868मध्ये हा शब्द डिराईव्ह झाला होता बघा, इकॉलॉजी. तर ध्यानात ठेवा, इकॉलॉजीची डेफिनेशन आपल्याला लक्षात असली पाहिजे. आणि जे सायंटिस्ट आहे बघा, त्याचं नाव पण हे केलं आहे, हे लक्षात ठेवा तुम्हाला समजण्यासाठी. चला पुढच्या स्लाईडला बघू. त्यानंतर इकॉलॉजी बघा, सोप्या शब्दात तुम्हाला चित्र वगैरे समजायचं ठरलं तर समजा हे पाणी किंवा जे एखादं एन्व्हायरमेंट आहे बघा, समजा जंगलाचं, त्याच्यामध्ये एक एक प्राणी याचं जे रिलेशन असतं जंगलाशी, तर तेच म्हणजे काय. आता बघा, कुठला सजीव हा याच्यामध्ये अलिप्त नसतो. तो रासायनिक संरचना, तापमान किंवा आर्द्रता तसेच दाब यासारख्या भौतिक घटनांनी तो इतर सजीवांशी काय केलेला असतो, वेढलेला असतो. तर पृथ्वीवरील सर्व सजीव आणि त्याचे पर्यावरण यामध्ये जे पारस्परिक आंतरक्रिया होत असतात बघा, किंवा विविध मार्गाने परिणाम होत असतो, तर हा जो अभ्यास केला जातो त्याला पारिस्थितिकी किंवा इकॉलॉजी म्हणतात. सोप्या शब्दात इकॉलॉजी म्हणजे तुम्हाला समजलं पाहिजे की एखाद्या प्राण्याचे जंगलाशी जे नातं असतं, आपलं जे घराशी नातं असतं. घर म्हणजे एक एन्व्हायरमेंट धरा, आणि जंगल म्हणजे एक एन्व्हायरमेंट धरा. जसं प्राणी ते जंगलामध्ये राहतो, त्याचं जे नातं जंगलाशी असतं त्याला इकॉलॉजी म्हटली जाते त्याची. आणि आपण घरात राहतो म्हणून आपलं जे नातं असतं घराशी, तर ते एक प्रकारची त्याची इकॉलॉजिकल सिस्टीम मानली जाते. चला त्यानंतर पुढच्या साईडमध्ये बघू आपण. बघा, पर्यावरण. आता पहिली इकॉलॉजी ती महत्त्वपूर्ण आहे पहिल्या याच्यावर. त्यानंतर इन्व्हायरमेंटसुद्धा समजलं पाहिजे. बऱ्याच जणांना इन्व्हायरमेंट आपण आता पहिले इन्व्हायरमेंटचे रिलेशन बघितलं आपण स्वतःचं. ते ॲक्च्युअली इन्व्हायरमेंट म्हणजे काय समजून घ्या. सोप्या शब्दामध्ये मराठीमध्ये डेफिनेशन बघा, सजीवांच्या सभोवताली असणार जे सर्व जैविक किंवा अजैविक घटक आहे बघा, यांचा प्रभाव आणि घटना होत असतात, त्यांच्या एकत्रितपणाला पर्यावरण असे म्हणतात. त्याच्यामध्ये काय असतं, अन्न, ऊर्जा, ऑक्सिजन, पाणी, निवारा अशा सर्व गरजांसाठी प्रत्येक सजीव हा पर्यावरणावर डिपेंड्स असतो. इंग्लिशमध्ये सुद्धा व्याख्या दिली आहे बघा, द सम टोटल ऑफ लिव्हिंग नॉन लिव्हिंग कॉम्पोनंट इन्फ्लुएन्स अँड इव्हेंट सराउंड अँड ऑर्गॅनिझम. म्हणजे सगळ्या प्रकारचे जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम बघा, त्याचं जे कंपोनेंट समजा अन्न, ऊर्जा, ऑक्सिजन, पाणी, तर याचं जे सराउंडमध्ये असतं तर त्याला इन्व्हायरमेंट असे म्हणतात. हे लक्षात ठेवा. याच्यामध्ये बायोटिक अबायोटिक म्हणजे जैविक आणि अजैविक घटकसुद्धा सम्मिलित असतात. समजलं असेल तुम्हाला. तर एक सोप्या शब्द तुम्हाला स्लाईड चित्राद्वारे समजायचं सांगितलं तर एक पृथ्वी काय आहे, पृथ्वीमध्ये जे घटक आहे बघा, समजा डोंगराचा हा भाग आहे किंवा आपण एक सिटीसारखा एरिया आहे, तर हा एक प्रकारचं इन्व्हायरमेंट असतं. सोप्या शब्दात म्हणजे आपलं घर धरा, आपलं किंवा एखादी सिटी धरा किंवा एखादी अकॅडमी धरा, तर ते काय असतं, एक प्रकारचं इन्व्हायरमेंट समजलं जातं. त्यानंतर पर्यावरणात या सर्वांचा समावेश असतो. म्हणजे इन्व्हायरमेंटमध्ये काय काय गोष्टी असतात, शिलावरण पण असतं, वातावरण पण असतं, आणि जलावरण, जीवावरण अशा सर्वांचा संबंध कशाशी येतो, पर्यावरणात. बघा, आपल्या पृथ्वीवर सर्वात जो खालचा घटक आहे बघा, बायोस्फिअर, आणि सर्व मिळून जे म्हणतं ना इन्व्हायरमेंट असते, तर त्या इन्व्हायरमेंटमध्ये त्याची सोप्या शब्दामध्ये समजायचं झालं तर असं समजा तुम्ही.
त्यानंतर बघा एक सोपे याच्यामध्ये चित्र दिलेलं आहे इन्व्हायरमेंट. बघा पुढं आपल्याला इकॉलॉजी असं समजलं. आता इकोसिस्टीमसुद्धा हा शब्द येणार आहे बघा नंतर. सोसायटी बघा, इकॉनॉमी, इकॉलॉजी संपूर्ण कशामध्ये येतात? इन्व्हायरमेंटमध्ये या गोष्टी सम्मिलित असतात. त्यानंतर कंपोनंट आहे बघा, घटक आहे आपण मराठीत म्हणतो. ते इन्व्हायरमेंटचे कोणकोणते घटक आहे बघा, अबायोटिक आणि बायोटिक हे घटक आहे. तर याच्यामध्ये एनर्जी, रेडिएशन, टेम्परेचर आणि हीट फ्लो, वॉटर आहे, ॲटमॉस्फेरिक गॅसेस आणि वाइंड आहे, फायर आहे, ग्रॅव्हिटी किंवा टोपोग्राफी, सॉईल ह्या जे घटक आहेत आयोटिक, अबायोटिक आणि बायोटिक हे घटक. मराठीत समजलं तर पाणी, अग्नी, ऊर्जा, तापमान, मृदा, गुरुत्वाकर्षण हे जे घटक जे असतात अजैविक घटक. आणि जैविक घटक कोणकोणते आहेत? प्राणी, परपोषी विघटन, मानव हे सर्व जे अजैविक आणि जैविक घटक म्हणून काय तयार होतं? पर्यावरण तयार होत असतं. याच्या भोवती वनस्पती, प्राणीसुद्धा बघा तुम्हाला जे प्राण्याच्या समजा आपण आहे, आपल्या सोबती ज्या गोष्टी असतात, समजा पुस्तकं असतील, कॉम्प्युटर असते किंवा आपली घरचे असतात, हे संपूर्ण इन्व्हायरमेंटमध्ये इन्व्हॉल्व झालेले असतात. त्यानंतर लिव्हिंग ऑफ ऑर्गॅनिझम इन इकॉलॉजी म्हणजे कसं राहत असतं बघा एखादा ऑर्गॅनिझम इकॉलॉजीमध्ये. तर तुम्हाला समोर चित्र दिसतं इकॉलॉजिकल ऑर्गॅनिझम. बघा आपण इथे नंतर पॉप्युलेशन कसं आहे, आपले एक माणसाचं नंतर 2-4 जण धरा किंवा एखादा प्राणी धरा, 3-4 मिळून काय होतं? त्याचे पॉप्युलेशन होतं. नंतर त्या पॉप्युलेशनच्या ते प्राणी प्लस इतर प्राणी मिळून काय होतं? एक कम्युनिटी तयार होत असते. उदाहरणार्थ बघा इथं सस्याचं चित्र दाखवलं आहे, इथं बकरचं आपले म्हणतो ना एखाद्यात याचे प्राण्यांचं चित्र दाखवलं आहे. अशी मिळून काय होते? कम्युनिटी तयार होतं. आता इकोसिस्टीममध्ये काय येतात? घार पण येते, हवा येते, पाणी येतं आहे. नंतर त्याचबरोबर टेरेस्ट्रियलचे प्राणी आहेत बघा, ते सर्व त्याच्यामध्ये आहेत. आणि बायोम म्हणजे पूर्ण समुद्र किंवा जे घटक आहेत बायोमचे, तर ते सर्व घटक त्याच्यामध्ये येतात. पाणी येतं, जमीन येते, संपूर्ण प्रमाणे. हे छोट्या प्रमाणात इकोसिस्टीम छोटा पार्ट आहे बायोमचा, तर ते संपूर्ण त्याच्यामध्ये येतं. आणि बायोस्फिअर म्हणजे पूर्ण पृथ्वीला एक प्रकारचा बायोस्फिअरचे प्रकार आहेत. ॲक्वेटिक आहे, टेरेस्ट्रियल आहे, हे संपूर्ण गोष्टी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात. त्यानंतर पहा समोर हे एक चित्र आहे बघा, आपण इथं ऑर्गॅनिझम आहे. एक मिनिट. ऑर्गॅनिझम म्हणजे स्वतः धरा, नंतर आपले एकसारखे लोक असतात आपल्या घरातले समजा, किंवा पॉप्युलेशन धरली जाते एका गावातले लोक. नंतर कम्युनिटी असते बघा, एका जिल्ह्या पातळीचे असते धरा की त्याच्यामध्ये सर्व असतात. नंतर इकोसिस्टीम त्याच्यापासून डेव्हलप झाली. समजा एखादी एरिया आहे पुण्यातला, तर ते आणि ते पूर्ण देश म्हणजे एक बायोस्फिअर म्हणजे आपले इमॅजिन करू शकतो की अशा प्रकारची सिस्टीम एन्व्हायरमेंटची बनलेली असते. त्यानंतर जे एक्झाम्पल म्हणून समजून घ्यायचं, एक सोप्या शब्दामध्ये सांगितलं. समजा एक पुण्यामध्ये राहता तुम्ही, इन्व्हायरमेंट कसं आहे? एखादी अकॅडमी बघा, एखादी अकॅडमी बघा, ते सराउंडमध्ये जे स्टुडंट्स राहतात सगळे काय 100 असतील, 200 असतील किंवा जे किती धरा, तर असे जे इन्व्हायरमेंट असतं संपूर्ण त्या अकॅडमीचं, ते इन्व्हायरमेंट धरा. इकोसिस्टीम कसं मांडणार की त्या अकॅडमीमध्ये असणारे पुस्तकं आहेत, बुक्स आहेत किंवा स्टुडंट आहेत, हे काय असतात? एकमेकाशी कोरिलेटेड असतात. तर हे काय होतं? मग एक प्रकारची इकोसिस्टीम डेव्हलप झालेली असते. आणि इकॉलॉजी म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याचं त्या अकॅडमीशी असणारं बिहेवियर कसं असतं किंवा नातं कसं असतं, तर ते इकॉलॉजीमध्ये डिराईव्ह केलं जातं. तर समजलं असेल तुम्हाला इकॉलॉजी म्हणजे काय, इकोसिस्टीम काय आणि इन्व्हायरमेंट काय. इकॉलॉजी एकदम छोटी कन्सेप्ट आहे, इंडिव्हिज्युअल असते किंवा एखादी इंडिव्हिज्युअलचा पार्ट असतो, तो इकोसिस्टीमशी रिलेटेड असतो. इकोसिस्टीम इन्व्हायरमेंटशी रिलेटेड असते. इन्व्हायरमेंटमध्ये बायोम असतं, बायोस्फिअर असतात, बायोडायव्हर्सिटी ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असते. आपण ते पुढे पाहणार आहोत. त्यानंतर कंपोनंट आहे बघा इकोसिस्टीमचे समजण्यासाठी आपण घेतलेले बघा. एखादी ग्रासलँड इकोसिस्टीम बघा, एखादं समजा ग्रास आहे, तर त्याच्यावर डिपेंड काय असतात? ॲक्वेटिकसुद्धा असतात, नंतर टेरेस्ट्रियलसुद्धा प्रोड्युसर असतात. तर उदाहरणार्थ हरिण असतं किंवा गाय असते बघा, तर ही गाय गवताला खात असते. तर गवता खाल्ल्यानंतर समजा उदाहरणार्थ गायला कोण खातं? वाघ खात असतो. आणि जे प्राणी आहेत ते प्राण्यांसुद्धा वाघ खातो. म्हणजे ही एक ग्रासलँड इकोसिस्टीम तयार झाली. तर तुम्हाला इकोसिस्टीम चांगलीपैकी समजली असेल. दुसरे कंपोनंट कोणकोणते असतात इकोसिस्टीम हे महत्त्वाचं आहे. तर जसं आपण इकॉलॉजीमध्ये कंपोनंट बघितले, कसं अग्नी बघितलं, बाकी सर्व गोष्टी आपण पाहिल्या, तसंच इकोसिस्टीमसुद्धा 2 घटक असतात. कंपोनंट म्हणजे घटक म्हणा कंपोनंटला मराठीत, अबायोटिक कंपोनंट आणि बायोटिक कंपोनंट. तर अबायोटिकमध्ये काय काय असतात? याच्यामध्ये 2 प्रकार केले आहेत पुन्हा, क्लायमॅटिक आणि इडॅपॅटिक फॅक्टर. रेन, लाईट, वाईंड आणि टेम्परेचर ह्या घटक क्लायमॅटिकमध्ये इकोसिस्टीममध्ये येतात. का पाणी येणार, वारा येणार, अग्नी येणार आणि तापमान ह्या गोष्टी त्याच्यामध्ये समजतात अजैविक घटकामध्ये. आणि जैविक घटकामध्ये प्रोड्युसर असतात समजा वेगवेगळ्या ठिकाणचे, तर त्याच्यामध्ये प्रायमरी कंझ्युमर, सेकंडरी कंझ्युमर, टर्सरी. उदाहरणार्थ हे ग्रासलँड सिस्टीम ही जी असते, तर ही त्याद्वारे
तुम्हाला दुसऱ्या बायोटिक कंपोनंटला धरून समजा. समजलं? चला पुढच्या स्लाईडला घेऊ. त्यानंतर बघा क्लासिफिकेशन केलेलं आहे कसं इकोसिस्टीमचं. आता हे समजण्यासाठी खूप सोपं दिलं आहे. नॅचरल इकोसिस्टीम आहे इंग्लिशमध्ये बघा. टेरेस्ट्रियल म्हणजे जमिनीवरची, ॲक्वेटिक म्हणजे पाण्यातली. आता टेरेस्ट्रियलमध्ये प्रकार आहेत पुन्हा इकोसिस्टीमचे. पहिले कोणते नॅचरल बघितलं आणि दुसरं मॅनमेड आहे. तर नॅचरलमध्ये 2 प्रकार पुन्हा पडतात, टेरेस्ट्रियल आणि ॲक्वेटिक. तर टेरेस्ट्रियल म्हणजे जमिनीवरची कोणकोणते, फॉरेस्ट असते, ग्रासलँड आत्ताच बघितलं आपण, आणि डिझर्ट प्रकारचे. ॲक्वेटिकमध्ये कोणकोणतं फ्रेश वॉटर असतं, सलाईन वॉटर आणि मराईन वॉटर. ह्या 3 ॲक्वेटिक सिस्टीम इकोसिस्टीममध्ये डेव्हलप झाले आहेत. मराठीत सुद्धा इथे तर तुम्ही समजून घ्या. त्यानंतर पुढं बघा, आता पुढची कन्सेप्ट आहे इकोटोन. खूप महत्त्वपूर्ण आहे बघा. परीक्षेमध्ये यावर क्वेश्चन विचारलेलं सुद्धा आहे की इकोटोन असं काय, म्हणजे व्याख्या दिली ती याला काय म्हणतात म्हणून असं सांगितलं होतं. तर इकोटोन म्हणजे काय असतं, एक झोन असतो जंक्शनचा 2 घटकामधील. त्याच्यामध्ये एखादा समजा उदाहरणार्थ 2 घटक आहेत समजा, तर त्यांच्यामधला जो पार्ट असतो तर तो इकोसिस्टीम म्हणला जातो. म्हणजे इकोसिस्टम इज अ झोन ऑफ जंक्शन बिटवीन 2 ऑर मोर डायव्हर्स इकोसिस्टीम. म्हणजे ग्रासलँड झालं किंवा ॲक्वेटिक प्लस टेरेस्ट्रियल यांच्यामधला जो झोन येतो मधला ट्रान्झिशनमधला, तर तो इकोटोन मानला जातो. त्यासाठी उदाहरण समजण्यासाठी आपण इथं काय केलं आहे, हे पाणी आहे, हे टेरेस्ट्रियल आहे. ह्यांच्यामधला जो एकत्र एक आपण म्हणतो ना एखाद्या तलावाचा काठचा भाग जो असतो ना तो इकोसिस्टीम असतो. तसेच ग्रासलँड आहे आणि जास्त झाडं आणि कमी झाडं असतात. तर या ठिकाणी आकाशात ट्रान्झिशन आपल्या सर्वांना माहिती आहे की एक ट्रान्झिशन असं असतो की तिथून जास्त झाडं वाढले जातात आणि तिथून झाडे कमी होत चालतात. तर हे जो मधला ट्रान्झिशन झोन आहे त्याला इकोटोन म्हणलं जातं. उदाहरणार्थ बघा इकडं झाडं दाखवलेले आहेत आणि इकडं हे बारीक आहेत आणि हे मोठे झाड आहेत, यांच्यामधला जो भाग येतो तो इकोटोन मानला जातो. अजून एक चित्र आहे बघा, ए आणि बी मधलं जो एक पिवळी आणि हिरव्यामधली रेषा आहे बघा. तर ही जी मधली पिवळी यांच्या दोघांच्या मध्ये जो भाग येतो तो इकोटोन मानला जातो. उदाहरणार्थ इथे एक आहे बघा, पाणी इथे आहे, पाणी आणि हे ग्रास, त्यानंतर हे मोकळं झालं, इथं झाडं नाहीत. ते इथे एक इकोसिस्टीम डेव्हलप झाली आणि पाणी आणि जमिनीच्या मध्ये एक इकोसिस्टीम डेव्हलप झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला इकोसिस्टीम समजलं असेल. इकोसिस्टीम म्हणजे इट्स झोन ऑफ जंक्शन बिटवीन 2 ऑर मोर डायव्हर्स इकोसिस्टीम. एक्झाम्पल ठरलं तर मॅग्रोव्ह फॉरेस्ट रिप्रेझेंट अँड इको, पुन्हा एकदा का मॅग्रोव्ह फॉरेस्ट रिप्रेझेंट अँड इकोटोन बिटवीन मराईन अँड टेरेस्ट्रियल इकोसिस्टीम. म्हणजे मॅग्रोव्ह झाडं आहे बघा, तिथं काय असतं, दलदलयुक्त आपण असतं आणि पाणी पण मिक्स असतं. या दोघांच्या मधलं असल्यामुळे काय होतं, एक तर ते पाण्यातलं पण नाही आणि दडपूर्ण जमिनीवरचं पण नाही, ते मधलं डिपेंड असतं. म्हणून त्याला मॅग्रोव्ह जे फॉरेस्ट आहे ते काय असतं, एक प्रकारचं इकोटोन असं मानलं जातं. त्यानंतर जैव किंवा बायो बघा, त्याला जैवक्षेत्र मराठीत म्हटलं जातं किंवा जीव सहतीसुद्धा म्हटलं जातं. तर बघा आता बायोम हा त्याचा पुढचा भाग आहे. द टेरेस्ट्रियल पार्ट ऑफ द बायोस्फिअर इज डिव्हिजिबल इंटू इनॉर्मस रिजन कॉल्ड बायोम. म्हणजे वेगवेगळे जे विविध प्रकारचे वनस्पती असतात किंवा समुदाय असतो हे एका याच्यामध्ये येतात. उदाहरणार्थ झालं तर पोलार ठिकाणी आहे, तुंड्रा आहे. तर अशा प्रकारची जी, तर बायोम तुम्हाला समजलं असेल, जे विविध अनेक प्रकारची वनस्पती किंवा मोठे समुदाय ते एकत्र राहतात बघा. अशा एका एकत्र समुदायाला काय म्हणतात, जीवसहित किंवा बायोम म्हटलं जातं. समजण्यासाठी बघा एक इकडे डायग्राम दिलेली बघा, पोलार आहे, तुंड्रा हे एक बायोम आहे, पोलार एक बायोम आहे, नंतर टेम्परेचर डिसिडियस फॉरेस्ट एक आहे, कोल्ड डिझर्ट एक आहे, वॉर्म डिझर्ट एक आहे, नंतर सवाना. हे जे भाग आहेत ते सर्व या बायोममध्ये येतात. तर तुम्हाला असे 9 प्रकारचे बायोम तुम्हाला चित्रात दिले. आपण हे संपूर्ण डिटेलमध्ये पुढं पाहणार आहात, पण ध्यानात ठेवा त्यात संपूर्ण याचा ग्रुप म्हणजे बायोम मानलं जातं. त्याला जैवक्षेत्र म्हटलं जातं. जैवक्षेत्र आणि बायोडायव्हर्सिटी किंवा बायोम किंवा बायोडायव्हर्सिटी या कन्सेप्ट खूप महत्त्वपूर्ण आहेत, ते समजून घ्या. तर बायोम तुम्हाला समजलं असेल की जे घटक आहेत छोटे छोटे पार्टमध्ये, तुम्हाला समोर चित्र एक दाखवलं असेल बघा. तर हे बायोम आहे बघा, तुंड्रा आहे, सबरलँड आहे, श्रबलँड, नंतर रेन फॉरेस्ट आहे, ग्रासलँड, डिझर्ट, टेम्परेचर डिसिडियस आहे, नंतर कॅनिफेरस फॉरेस्ट आहे. अशा प्रकारचे जे बायोम आहेत ते छोटे छोटे पार्टमध्ये, याला संपूर्ण काय म्हणतात, बायोम म्हणतात. वेगवेगळे प्रकारचे तुंड्रा, तायगा, तर समजलं असेल. ओके. त्यानंतर पुढं बघा बायोस्फिअर किंवा जैवविविधता किंवा बायोस्फिअर जैवविविधता म्हणतात, बायोडायव्हर्सिटीला जैवविविधता म्हणतात. तर बायोस्फिअर बघा काय व्याख्या आहे त्याची, इज अ पार्ट ऑफ द अर्थ वेअर लाईफ कॅन एक्झिस्ट. म्हणजे असा एक पृथ्वीचा पार्ट आहे तिथं लाईफ काय करते, एक्झिट करते. नंतर बायोस्फिअर रिप्रेझेंट अ हायली इंटिग्रेटेड अँड इंटरॅक्टिंग झोन कंपॅरिझन ऑफ ॲटमॉस्फिअर, हायड्रोस्फिअर आणि लिथोस्फिअर. म्हणजे असा एक पार्ट आहे बायोस्फिअरचा ज्या ठिकाणी
ॲटमॉस्फिअर पण असतं, लिथोस्फिअर म्हणजे जमिनीवरचा भाग, आणि नंतर हायड्रोस्फिअर, अशा तिघांचा जो भाग मिळून तयार होतो त्याला बायोस्फिअर म्हटलं जातं. आणि बायोसिटी म्हणजे एक व्हरायटी असते. तर ॲक्च्युली बायोस्फिअरला जैविक तर स्पेअर म्हणजे चक्र देण्यात तेव्हा, आणि जैविक चक्र म्हटलं जातं त्याला. तर बायोडायव्हर्सिटी याच्यात धरू नका. जैवविविधता म्हणजे आता बायोडायव्हर्सिटी ठरलं तर अनेक प्रकारचे, समजा हे बघा फुलं आहेत, नंतर चित्र आहे बघा फुलं इथं फुलपाखराचं, नंतर जे हे प्राणी आहेत बघा, हे संपूर्ण विविध युनिक आहेत. तर यांच्या मिक्सीकरणाला बायोडायव्हर्सिटी म्हणतात. आणि बायोस्फिअर म्हणजे असं ठिकाण असतं ज्या ठिकाणी हवेचा संपर्क येतो, जमिनीचा संपर्क येतो आणि पाण्याचा संपर्क येतो, असे मिळून जे पार्ट तयार होतो त्याला बायोस्फिअर म्हणतात. तुम्हाला आता चांगलं समजलं असेल. म्हणजे ध्यानात ठेवा, ज्या ठिकाणी पाणी, जमीन आणि हवा ज्या ठिकाणी एकत्र येते त्याला बायोस्फिअर म्हणतात. आणि जे बायोडायव्हर्सिटी म्हणजे काय, विविध घटक असतात वेगवेगळ्या कास्ट, किंवा आपण म्हणतो ना कास्ट म्हणण्यापेक्षा एखाद्या प्राण्याचे असतात, फुलपाखराचे असतात, फुलांचे असतात, हे जे पार्ट एकत्र येतात इन्व्हायरमेंटमध्ये, तर ही जी डायव्हर्सिटी असते त्याला डायव्हर्सिटी वेगळ्या प्रकारे त्याला बायोडायव्हर्सिटीसुद्धा म्हटलं जातं. आता चांगलं समजलं असेल. त्यानंतर जैवविविधता बघा, बायोडायव्हर्सिटी तर पृथ्वीवरील सजीवामध्ये आढळणाऱ्या विविधतेला जैवविविधता म्हणतात. ही एक व्यापक संकल्पना. याच्यामध्ये जनुकीय विविधता, जाती विविधता आणि परिसंस्था किंवा इकोसिस्टीम डायव्हर्सिटी असं म्हणलं जातं. तुम्हाला इथं चित्र आहे बघा, प्लॅन्ट आहेत, ॲनिमल आहेत, आपण व्यक्तीसुद्धा आहेत, नंतर पक्षी आहेत, विविध प्रकारचे झाडामध्ये विविध लहान झाडे आहेत किंवा एकदम श्रब आहेत, नंतर मिडल याच्यामधले झाडेसुद्धा आहेत, नंतर हाईटचे सुद्धा झाडं त्याच्यामध्ये इन्वॉल्व आहेत. प्राणीसुद्धा सर्व प्रकारचे, कोंबडे दाखवले, चिमणी दाखवले, व्यक्ती, माणसं सर्व दाखवले आहेत. तर हे संपूर्ण तयार काय होतं, एक प्रकारची बायोडायव्हर्सिटी तयार होते. याच्यामध्ये सर्व गोष्टी एकत्र येतात. त्याच्यामध्ये जनुकीय असतात, नंतर जाती विविधता असते, फुलपाखराची विविध जाती असतात, नंतर परिसंस्था विविधता असते. परिसंस्था बघितली आपण, इकोसिस्टीम, प्रत्येकाची एक युनिक परिसंस्था असते. तर तुम्हाला बायोडायव्हर्सिटी चांगल्यापैकी समजली असेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, याचा इतिहास पाहिला हॅकेलचा. नंतर इकॉलॉजी म्हणजे काय, व्याख्या कशी आली, ग्रीक व्याख्या कधी आली 1869ला ती पाहिली. इकोसिस्टीम म्हणजे काय ते पण पाहिलं. नंतर इकोटोम बघितलं, जो ट्रान्झिशन झोन असतो बघा, पाणी दोन डायव्हर्सिटी बिटवीनचा, किंवा आपण दोन इकोसिस्टीमच्या मधला जो पार्ट असतो त्याला ॲक्विटिक आणि टेरेस्ट्रियल यांच्यामधला जो भाग असतो त्याला इकोटोम म्हटलं जातं. बायो बघितलं, त्याचे प्रकार बघितले, घटक बघितले, बायोस्फिअरसुद्धा बघितलं आपण, नंतर बायोडायव्हर्सिटीसुद्धा हा पार्ट बघितला. तर तुम्हाला मित्रांनो हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि पुढच्या इन्व्हायरमेंटवर कोणत्या टॉपिकवर लेक्चर पाहिजे ते पण कमेंट करून सांगा. आपण एक्झामच्या आधी जवळजवळ इन्व्हायरमेंटचा हा सेक्शन पूर्ण करणार आहोत. त्याच्यामुळे टेन्शन न घेऊ. ह्याच्यावर असणारे आयोगाचे जे सर्व क्वेश्चन आपण इथे पूर्ण डिटेलमध्ये समजूनसुद्धा घेणार आहोत. तर घाबरू नका, आपण संपूर्ण तयारी आपल्या चॅनलवर करून घेणार आहे. त्यासाठी तुम्ही आपले Mpsciqeducation जे एन्व्हायरमेंटचं चॅनल आहे त्याला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण त्याच्यावर सर्व व्हिडिओ एन्व्हायरमेंटच्या रिलेटेड येणार आहेत. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू सर्वांची पुन्हा.